पनवेलमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट अकादमी सुरू करण्यास स्थायी समितीने सोमवारी झालेल्या सभेत मंजुरी देऊन युवा क्रिकेट खेळाडू तयार करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. या अकादमीत पनवेलमधील युवकांसाठी मोफत राखीव जागा असणार आहेत. या सभेत विविध विषयांवर चर्चा करून त्यांना मंजुरी देण्यात आली आहे. पनवेल महापालिकेची स्थायी समितीची सभा आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात सोमवारी स्थायी समिती सभापती नरेश ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या सभेत नवीन पनवेल येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण संस्थेची नेमणूक करणं, RTPCR केंद्रामध्ये लागणाऱ्या मनुष्यबळाच्या दरास मान्यता देणं, महापालिकेचा 3 वर्षाचा पर्यावरण सद्यस्थिती अहवाल तयार करण्याचं काम पर्यावरण विज्ञान आणि अभियांत्रिकी विभागास देणं, जुई गावामध्ये मलनिसारण वाहिन्या टाकणं, पंपिंग स्टेशन बांधणं व मलप्रक्रिया केंद्र उभारणं, ओवे कॅम्प गावातील मुख्य रस्त्यांचं डांबरीकरण करणं, वळवली गावात रस्ता डांबरीकरण करणं, पनवेलमधील गुरुशरणम इमारतीसमोरील रस्त्याचं व पावसाळी गटारांचं उन्नतीकरण करणं, पनवेल महानगरपालिका अंतर्गत क्षेत्रांमध्ये पिण्याच्या पाण्याचं टँकर भाड्याने पुरवण्याच्या कामाकरिता वाढीव खर्चात सुधारित प्रशासकीय व आर्थिक मंजुरी देणं, मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासाठी तरतूद योजनेअंतर्गत व महानगरपालिका निधीतून भिंगारी येथे प्राथमिक शाळा 4 वर्ग खोल्या बांधणं, देवीचा पाडा येथील रस्त्याचं डांबरीकरण आणि समाज मंदिराचं बांधकाम करणं, पेंधर गावातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण व गटार बनवणं, पालेखुर्द गावातील गणेश मंदिर ते स्मशानभूमीपर्यंत रस्त्याचं डांबरीकरण करणं व RCC गटार बांधणं, घोटचाळ गावातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण, नवीन पनवेल सेक्टर 16 येथील भूखंडावर पनवेल महानगरपालिका मुख्यालय बांधण्याच्या कामाच्या वास्तुविशारद यांच्या फीबाबत व पनवेल महानगरपालिका मालकीच्या पथदिव्यांची 2 वर्षांकरिता निगा, दुरुस्ती, परिचलन, सुधारणा व नूतनीकरण करणं, महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासाठी तरतूद योजनेअंतर्गत व महानगरपालिका निधीतून मुरबी येथील प्राथमिक शाळेत 3 वर्ग खोल्या बांधणं, महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासाठी तरतूद योजनेअंतर्गत व महानगरपालिका निधीतून वळवली येथील प्राथमिक शाळेत 3 वर्ग खोल्या बांधणं यासारख्या विषयांना स्थायी समितीनं मंजुरी दिली आहे. तर महानगरपालिका क्षेत्रातील पनवेल शहर वगळता पाणी पुरवठा परिचालनासाठी व देखभाल दुरुस्ती करता मनुष्यबळ पुरवण्याच्या कामाकरिता सुधारित वाढीव खर्चाला व जुने पनवेल शहर येथील जलशुद्धीकरण केंद्र व उच्चस्तरीय जलकुंभ तसंच देहरंग धरण व वितरण नेटवर्क परिचालनासाठी मनुष्यबळ पुरवण्याच्या कामाकरिता वाढीव खर्चाचा विषय स्थायी समितीनं स्थगित केलाय. यावेळी सभागृहनेते परेश ठाकूर, नगरसेवक प्रकाश भिनेदार, संतोष शेट्टी, जगदीश गायकवाड, उपायुक्त कैलास गावडे, कल्पता पिंपळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. आज स्थायी समितीची सभा पार पाडण्यात आली. आज या स्थायी समितीच्या सभेमध्ये ज्या पायाभूत सुविधा आहेत, रस्ते आणि गटारे, त्यांना मंजुरी देण्यात आली. तसेच जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत, त्या जिल्हा परिषदने बऱ्याच दिवसापासून ज्या मोडकळीस आलेल्या वर्ग आहेत त्यांच्याकडे लक्ष दिले नसल्यामुळे पनवेल महानगरच्या माध्यमातून मुरबी गाव आणि वलवली गाव या गावामध्ये 3-3 खोल्या बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि तसेच आपल्या पनवेल तालुक्यातील या पनवेल महानगरपालिकेतील सर्व जे क्रिकेट प्रेमी आहेत, जे खेळाडू आहेत, त्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीचं आज आपण प्रशिक्षण केंद्र आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण केंद्र याच्यामध्ये 100 क्रिकेटरना खेळण्यासाठी मोफत प्रशिक्षण देण्यासाठी आज आपण इथे मंजुरी दिली. स्टँडिंगच्या 2 बैठका ह्या इथे पार पडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे निर्णय हे इथे घेण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळे पायाभूत सुविधा, मग ते रस्ते असतील किंवा गटारं असतील, त्याच्याचबरोबर पाण्याचा पुरवठा असेल, ह्याच्याच बरोबरीने आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेटचं स्टेडियम, प्रशिक्षण संस्था ही नेमण्याबद्दलसुद्धा या इथे निर्णय घेण्यात आलेला आहे. एकूण एक आता या इथं फार चांगले निर्णय इथं घेण्यात आलेले आहेत आणि या इथं सर्व सदस्यांनी ज्या प्रकारे या इथे एक सकारात्मक अशी भूमिका घेतलेली आहे, मला नक्कीच विश्वास आहे की याचा फायदा हा पनवेल शहराला हे मोठ्या प्रमाणात होणार आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.